नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण इंग्लिशचे PYQ बघतोय, टॉपिक वाईज. TCS आणि IBPS चे पेपरला आलेले विविध टॉपिक वरचे प्रश्न आपण या ठिकाणी बघतो आहोत. आज आपला इन्फिनिटिव्स, जिरंड्स, पार्टिसिपल्स आणि मूड्स यावर कसे प्रश्न आलेत ते बघायचे आहे. आगामी काळातली आरोग्य विभागाची मोठी भरती आहे, झेडपीची भरती आहे, डिपार्टमेंटल PSI आहे आणि त्याच्यानंतर विविध परीक्षा, ग्रामसेवक वगैरे, जिथे जिथे इंग्रजी ग्रामर आहे त्या सगळ्या ठिकाणी तुम्हाला हे लेक्चर उपयुक्त ठरणार आहेत. ते PYQs आपण बघणार आहोत. सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन टू फिल इन द ब्लँक. सेव्हरल डिग्निटरीज आर एक्सपेक्टेड डायड ॲज द स्टेट फॉर द पॉलिटिकल गॅदरिंग म्हटलेलं आहे. आर एक्सपेक्टेड टू व्हिजिटिंग व्हिजिट्स. बघा, 1 नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला एक्सपेक्टेड हे या ठिकाणी मुख्य क्रियापद आहे हे कळायला पाहिजे. बघा, हेल्पिंग वर्ब काय आहे या ठिकाणी? आर आहे. त्याच्यानंतर इन्फिनिटिव्ह वर्ब येतं. वर्ब म्हणतो आपण त्याला, इन्फिनिटिव्ह म्हणतो. मग इन्फिनिटिव्ह वर्ब म्हणजे काय असतं हे माहिती आहे तुम्हाला? ज्यांना माहिती आहे त्यांचं उत्तर रेडी झालंय. ज्या वेळेस एक्सपेक्टेड हे क्रियापद असतं, मुख्य क्रियापद एक्सपेक्टेड आहे, इथे हेल्पिंग वर्ब आहे, इथे जे असणारे इन्फिनिटिव्ह असणार आहे टू लागून मुख्य रूप, टू प्लस वीचं पहिलं रूप, टू व्हिजिट द स्टेट फॉर द पॉलिटिकल गॅदरिंग आपण त्याला म्हणतोय. सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन टू फिल इन द ब्लँक. द ग्रुप ॲग्री टू डॅश ऑल द FAQs ॲज अर्ली ॲज पॉसिबल. ॲग्री टू म्हटलेलं आहे. अपलोड, अपलोड्स, अपलोडेड, अपलोडिंग. आता इथे टूच्या नंतर काय येतं? तुम्हाला एक गोष्ट, तुम्हाला इंग्लिशचा एक सोपा नियम लक्षात राहू द्या. नेहमी टू म्हणजे हे इन्फिनिटिव्ह आहे, हे इन्फिनिटिव्ह वर्ब आहे. 2 प्लस V1च येणार नेहमी. V1 कोणता इथे? अपलोडेड नाहीये, ENG नाही, यस तेव्हा लागतो तुम्हाला इथे सांगितलंय मी. EC वाला असेल तर यस लागणार. अपलोड. द ग्रुप ॲग्रीड टू अपलोड ऑल द FAQs. फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन म्हणतो आपण FAQs ला. आयडेंटिफाय द सेगमेंट दॅट कंटेन्स ग्रामॅटिकल एरर. इफ देर इज नो एरर, सिलेक्ट नो एरर. बघा, कुठे एरर आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. It had be really cool if you got on the team. I have never seen you played badminton. Are you good? No error. It had be really cool if you got on the team. I have never seen you played badminton. Are you good? तुम्हाला काय विचारलंय? एरर कुठे आहे? तुम्ही जर बघितलं, इट हॅड बी रिअली कूल इफ यू गॉट, काही प्रॉब्लेम नाहीये. ऑन द टीम, गॉट ऑन द टीम, ठीक आहे. आय हॅव नेव्हर सीन यू, इथपर्यंतही ठीक आहे. प्लेड बॅडमिंटन, आर यू गुड. बघा, प्लेड बॅडमिंटन, आर यू गुड. इथे तुम्ही जर बघितलं तर सी हे जे वर्ब आहे, इथे सीन वापरलंय. समजा मूळ वर्ब त्याचं सी आहे, त्याच्यानंतर बेअर इन्फिनिटिव्ह वापरला होता. आता बेअर इन्फिनिटिव्ह म्हणजे काय? तुम्हाला मी आधी इन्फिनिटिव्ह बोलू, पण आता हे बेअर इन्फिनिटिव्ह म्हणजे काय? बेअर इन्फिनिटिव्ह मध्ये आधी टू येत नाही. इन्फिनिटिव्ह विदाउट टू, त्याला मी बेअर इन्फिनिटिव्ह म्हणतो. म्हणजे स्पोकन इंग्लिश मध्ये ING, VING या ठिकाणी वापरला जातो. त्यामुळे प्लेड ऐवजी या ठिकाणी प्ले किंवा प्लेइंग आला पाहिजे. इथे जे प्लेड वापरलं गेलं ना, इथे एकतर प्ले पाहिजे होतं किंवा प्लेइंग पाहिजे होता. गोळ इथे झाला. त्याच्यामध्ये D नंबरचं जे आहे ते चुकीचं आहे, एरर त्याच्यामध्ये आहे. A sentence has been given with a blank to be filled with appropriate option. Choose the correct alternative. I always try to write chocolates for you. बरोबर का? To bring about bringing about. सरळ सोपं आहे. तुम्हाला मी सांगितलं टू इन्फिनिटिव्ह वाक्य आणि बस ते ब्रिंग आहे. टू ब्रिंग या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग उत्तर तुमचं आलंय. इन्फिनिटिव्ह टू आला, त्याच्या पुढे V1च आला पाहिजे. वी डिडंट मीन टू डॅश ऑल ऑफ यू वेटिंग. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का? इन्फिनिटिव्ह वर या ठिकाणी प्रश्न आहे. आपण इन्फिनिटिव्ह या ठिकाणी वरती नावच दिलेलं आहे. मग मेक, कीप, क्रीप, सीप. आता याच्यामध्ये तुम्हाला कळायला पाहिजे की बाबा कोणता वापरायचा. काही नॉटेल मेक वापरायचा, काही नॉटेल कीप वापरायचा नाही, काही क्रीप वापरायचा, काही नॉटेल सीप वापरायचा, काय वापरायचा. एक फ्रेज आहे. फ्रेज कोणती फ्रेज आहे माहिती? कीप वेटिंग नावाची फ्रेज आहे. तुम्ही जर फ्रेजेस अभ्यासलेले असतील तरच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर जमेल. कीप वेटिंग.
कीप वेटिंग, म्हणून इथे टू कीप ऑल ऑफ यू वेटिंग, टू कीप असं येणार आहे. पुढे जातो आपण. फाइंड द पार्ट ऑफ द गिव्हन सेंटेन्स दॅट हॅज एन एरर इन इट. इफ देअर इज नो एरर चूज नो एरर. बघा 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रिस्टोरिंग सॉइल हेल्थ वुड हेल्प ॲट मिटिगेट द इफेक्ट्स ऑफ क्लायमेट चेंज. प्रश्न भारी आहे. रिस्टोरिंग सॉइल हेल्थ वुड हेल्प ॲट मिटिगेट द इफेक्ट्स ऑफ क्लायमेट चेंज. इथे गोळ कुठे आहे? या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, रिस्टोरिंग सॉइल हेल्थ वुड हेल्प, इथपर्यंत काही प्रॉब्लेम आहे का? नाही. ऍट मिटिगेट इथे जे म्हटलं गेलं ना, ऍट मिटिगेट, इथे टू मिटिगेट पाहिजे किंवा मिटिगेटिंग पाहिजे, आयएनजी पाहिजे, द इफेक्ट्स ऑफ क्लायमेट चेंज. हो इथे झालेला आहे, म्हणून उत्तर जे नाही, हे जे मिटिगेट वाला आहे का, हे चुकलंय. एकतर टू मिटिगेट वापरा किंवा मिटिगेटिंग वापरा. 2 नंबरचं उत्तर चुकतंय. पुढे जातोय मी. मित्रांनो, अभ्यास कट्टा ऍपवर सार्वजनिक आरोग्य विभाग भरती आणि जे आरोग्य सेवक सेविका झेडपीचा आपला पेपर आहे, या दोघांसाठी आणि आरोग्यविषयक सगळ्याच पदांसाठी विजयश्री बॅच आपण आणलेली. याच्यामध्ये सगळा सिलेबस तुमचा कव्हर होणार आहे, लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपात. यामध्ये मराठी, इंग्लिश, जीके, गणित, बुद्धिमत्ता याचे लेक्चर्स, याच्या नोट्स, याच्या पीडीएफ, याच्या टेस्ट असतील. एक जनरल कॉमन जो हे आहे तांत्रिकचा भाग, तो सुद्धा या ठिकाणी कव्हर असेल. त्याच्या नोट्स असतील. अभ्यास कट्टा ऍपवर तुम्हाला ही भेटणार आहे. ऍपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा प्ले स्टोरला जाऊन तुम्ही अभ्यास कट्टा सर्च करा, तिथे जाऊन तुम्हाला जॉईन होता येईल. नो इम्प्रुव्हमेंट, बघा बरं का, इम्प्रुव्हमेंटचा विषय आहे. दॅट मूव्ही इज सो सॅड, द एंडिंग ऑलवेज मेक्स मी बॉलिंग. बघा बरं का, मेक्स मी बॉलिंग बरोबर आहे का? मेड मी बॉल, मेक्स मी बॉल, मेक्स मी बॉल. 7 नंबरचा प्रश्न आहे. मेक्स मी, बघा बरं का, मेक म्हणजे आपण जसं मेक वापरतो ना, तसं सी वापरतो. हिअर, लेट, वाच, फील, म्हणजे वर्ब विदाउट टू किंवा बेअर इन्फिनिटिव्ह जे आहे ना, तिथे आम्ही काय वापरतो? बेअर इन्फिनिटिव्ह. बेअर इन्फिनिटिव्ह असेल ना, तरी बॉलिंग असं नाही वापरावं लागणार, फक्त बॉल, मेक्स मी बॉल असं या ठिकाणी आलं पाहिजे. बेअर इन्फिनिटिव्ह बद्दल बोलतोय आपण. BAWL एक बेअर इन्फिनिटिव्ह आहे, त्यावर आला हा प्रश्न आहे. पुढे सीइंग इज डॅश, बिलीव्ह, बिलीफ, बिलीव्ड, बिलिव्हिंग. 8 नंबरचा प्रश्न आहे. सीइंग इज, SEEING, सीइंग इज काय? सीइंग इज, आता सब्जेक्ट मध्ये जिरंड आहे, म्हणून ऑब्जेक्ट मध्ये सुद्धा जिरंड येतं. जिरंड म्हणजे काय? ING असलेला फॉर्म. ऑब्जेक्ट मध्ये सुद्धा ING येणार. सीइंग इज बिलिव्हिंग. 9 नंबरचा प्रश्न आहे. इन द गिव्हन क्वेश्चन अ पार्ट ऑफ द सेंटेन्स इज अंडरलाइन. चूज द ऑप्शन दॅट कॅन करेक्टली सबस्टिट्यूट दॅट पार्ट ऑफ द सेंटेन्स मेकिंग इट ग्रॅमॅटिकली करेक्ट. इफ द सेंटेन्स इज करेक्ट, चूज नो करेक्शन रिक्वायर्ड ॲज युअर आन्सर. I saw some flowers in the woods and went towards look at on them. Went towards look on them म्हटलेलं आहे. काही करेक्शन आहे का तुम्हाला सांगायचं आहे? वेंट हे क्रियापद आहे. वेंटच्या नंतर टुवार्ड्स वापरता येतो का? कारण की इन्फिनिटिव्ह विथ टू या ठिकाणी आहे. काय? इन्फिनिटिव्ह. लुक ॲट अशी फ्रेज या ठिकाणी जर असेल तर तुम्ही काय करणार मित्रांनो? या ठिकाणी तुम्हाला लुक ऑन दिलेलं आहे. बघा, हे जे वेंट आहे ना, वेंट, इथे तुम्हाला लुक ॲटची फ्रेज आहे. वेंट टू लुक ॲट देम अशी वाक्य असणार पाहिजे ते. आय सॉ सम फ्लॉवर्स इन द वूड्स अँड वेंट टू लुक ॲट देम अशी वाक्य असणार पाहिजे. इथे 4 नंबरचं उत्तर बरोबर आलं पाहिजे. लक्ष द्यावं लागेल. प्रश्न तर येणार आहे असे. झेडपीला येणार, डिपार्टमेंटल PSI ला येणार, आरोग्य विभागाच्या भरतीला येणार. अ कार्पेंटर विथ इयर्स ऑफ एक्सपिरियन्स वॉज रेडी रिटायरिंग, रिटायरमेंट, टू रिटायर, रिटायर. काय येईल आणि काय येईल? बघा, या ठिकाणी इन्फिनिटिव्ह वर्ब पाहिजे इथे. बस विथ आहे, इन्फिनिटिव्ह वर्ब पाहिजे. मग इन्फिनिटिव्ह कोणतं आहे? टू रिटायर आहे. टू रिटायर आहे, रेडी टू रिटायर. पुढे आहे एरर ओळखा. 11 नंबरचा प्रश्न आहे. एरर तुम्हाला सांगायचं आहे. माय बॉस वॉन्ट्स एव्हरीबडी टू रिमेन प्रेझेंट फॉर द मीटिंग.
बघा बरं का, आता या ठिकाणी जर बघितलं, माय बॉस वॉन्ट्स एव्हरीबडी नो एरर टू रिमेन प्रेझेंट फॉर द मीटिंग. इथे इन्फिनिटिव्ह पाहिजे, इथे इन्फिनिटिव्ह पाहिजे. हे जे म्हटलं ना, टू रिमेन प्रेझेंट, रिमेन ईडीची गरज नाहीये या ठिकाणी, टू रिमेन पाहिजे, रिमेन बस, REMAIN, टू रिमेन प्रेझेंट. पुढे जातोय आपण. आय वुड रॅदर यू डॅश दीज टर्म्स अँड डॅश द अग्रीमेंट. आय वुड रॅदर यू, काय रॅदर यू ऍक्सेप्टेड, वेअर ऍक्सेप्टिंग, हॅड ऍक्सेप्टेड, ऍक्सेप्टेड, रॅदर यू ऍक्सेप्टेड दीज टर्म्स अँड डॅश द अग्रीमेंट. हॅड साईन नाही येणार, सिंगिंग तर येतच नाही, साईन अँड साईन द अग्रीमेंट. From the given options, replace the underlined word with the correct one to make the sentence coherent. My aunt behaves as if she are the queen of an empire. She are म्हटलेलं आहे, 2 नंबरचा प्रश्न आहे. My aunt behaves as if, as if चं वाक्य आहे, कंजंक्शन नंतर नेहमी पास्ट सब्जेक्टिव्ह वापरला जातो. ती अशी बिहेव करत होती, ऍज इफ, जणू काही अशी होती, म्हणजे पास्ट आहे. मग पास्ट असेल तर आर नाही येणार, पास्ट असेल तर वेअर येणार. वेअर द क्वीन ऑफ एन एम्पायर, भूतकाळाबद्दल बोलल्या जात आहे. मित्रांनो, या पद्धतीच्या दर्जेदार प्रश्नांचा अभ्यास केला ना, मग बघा कशी क्वालिटी वाढते तुमची. आणि हा अभ्यास आपण करून घेणार आहोत अभ्यास कट्टा ॲपवर. ग्रामसेवकची विजयी भाऊ बॅच या ठिकाणी आपण चालवतोय. विजेता बॅच या ठिकाणी आहे ZP साठी. आरोग्य सेवक साठीची विजयश्री बॅच आहे. कृषी सेवकची फास्ट्रॅक बॅच आहे. ग्रामसेवकची टेस्ट सिरीज आहे. ZP आरोग्याची टेस्ट सिरीज आहे. त्याच्यानंतर कृषी तांत्रिक घटकाची स्पेशल बॅच आपण आणली आणि पशुधन पर्यवेक्षकची बॅच आहे. अभ्यास कट्टा ऍप डाउनलोड करा. लोगो तुम्हाला दिसतोय. प्ले स्टोअरला जा. ही व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.